आहे का सध्या? मशीनवर आहे. पण केन चालू आहे. होय. इकडे नाही आता. बायका पोरं मग लांबी जात नाही. हो. लग्न झालं होय. होय, नाही या मशीनवर जमत. त्यांना तिथल्या तिथे पाहिजे. खाली रिंगणगाव. थोडंसं रिंगणगाव. खाली हो. गाठवली. थोडंसं रिंगणगाव. दोन हिंगणगाव आहेत ना? दोन हिंगणगाव आहेत. इकडे या काय पुढे हो.